नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉग मध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे। आणि मित्रांनो, आज आहे दत्त जयंती आणि आपण चाललो आपल्या हडी गावातील दत्त मंदिरात आणि तिकडे स्थानिक लोकांचा एक दिंडी भजनाचा कार्यक्रम आणि बेळवस मधील लेडीज लोकांचं दिंडी भजन। तर चला बघूया, आपण दिंडी भजनाक जाऊया आणि सकाळपासून मंदिरात पण गेलाय नाही मी, तर आता मंदिरात पण जाऊया। चला तर मित्रांनो, आपण आता इलो आमच्याच हडीगावातील दत्त मंदिरात। सकाळपासून येऊक जरा वेळ मिळालो नाही, तर मी आता डायरेक्ट केलाय आणि आता दिंडी इथल्या स्थानिकांची आणि त्याच्यानंतर एक दिंडी भजन कुठला आता माहित नाही, त्यानंतर दाखवूया कुठला आता बघूया आपण। पण आता स्थानिकांची एक दिंडी होता इथे दर वर्षाप्रमाणे। तर आधी मंदिरात जाऊया आणि आता दिंडी चालू होईल, सगळे जमले। स्थानिकांचं एक दिंडी भजन होता। आता काय आरत पाहिजे आधी दिंडी नंतर आरत। तर मित्रांनो, आता पहिली दिंडी होईल इथल्या स्थानिकांची आणि त्याच्यानंतर काय आता वारकरी भजन कुठला आता बेळवसचा वारकरी भजन। आधी इथले बघूया।
दिंडी 5 फेरे मारून झाले आणि आता आरत असतली ना रे, आणि आता असतली आरत आणि त्याच्यानंतर एक दिंडी भजन हा बेळवस मधला. आर्थिक संप्रति गृहधाम वरदत्तात्रेय देवता तीर्थे सेवा करुकाय दाने अन्याय माझे गोड्यात मोठी मोहेश्वरा माधुघाल कोटी. आज एक जो दिंडीचा कार्यक्रम होणार आहे, ते या लोकांचा जो दिंडीचा कार्यक्रम आहे, तर काकी कुठचा ग्रुप आहे तुमचा? सातेरी दिंडी ग्रुप बेळवस. ओके, सातेरी भजन मंडळ बेळवस, महिला भजन मंडळ. तर मित्रांनो, या लोकांचा आज दिंडीचा कार्यक्रम आहे आणि आता बघूया आपण थोड्या वेळात त्यांची दिंडी चालू होईल. तर आपण इथून बघूया, कारण या साईडला हॅलोजन असल्यामुळे व्यवस्थित दिसत नाही. ते इथून ट्राय करूया व्यवस्थित दिसतंय काय. पंढरी
त्याचं खेळ बरोबर त्याचं खेळ बघा पाहू ना कुठली दिंडी म्हणायची दिंडी कुठची म्हणायची आपली इकडची बिळवस तुमच्याच पाहुणे जलमंदिर आहे तिथे